नमस्कार मित्रांनो. पायथॉन डेटा अनालिस्ट कसं व्हायचं? पायथॉनमध्ये कोणते कोणते टॉपिक्स किंवा कोणत्या कोणत्या लायब्ररीज शिकायच्या? पायथॉनची सुरुवात कुठून करायची? पायथॉनमध्ये एवढ्या गोष्टी असतात की आपल्याला कधी कधी कन्फ्युज होऊन जातं की नेमकं डेटा अनालिस्टसाठी कोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत. तर त्या सर्व क्वेश्चनचे उत्तर तुम्हाला ह्या कोर्समध्ये भेटतील, जिथे मी तुम्हाला ज्यांना झिरो नॉलेज आहे पायथॉनचं ते पायथॉन इथून शिकू शकतात. आणि पायथॉन काय आहे, पायथॉनचं एन्व्हायरमेंट कसं सेटअप करायचं, पायथॉनचे प्रोग्राम कसे रन करायचे, त्यानंतर पायथॉनमध्ये कोणत्या कोणत्या लायब्ररीज यूज करायच्या, त्याच्यानंतर आपण अॅनालिटिक्स कसं यूज करायचं, त्यानंतर व्हिज्युअलायझेशन्स, ग्राफ कसे प्लॉट करायचे पायथॉनमध्ये, या सर्व गोष्टी आपण या कोर्समध्ये शिकणार आहोत. जे आता डेटा अनालिस्ट म्हणून काम करतायत, पॉवर बी आय किंवा टॅब्ल्यू अशा व्हिज्युअलायझेशन टूलमध्ये, तर त्यांनी नक्कीच पायथॉन शिकलं पाहिजे, कारण की पायथॉनमध्ये भरपूर ऑपॉर्च्युनिटीज असतात ज्या तुम्हाला खूप हेल्पफुल असतील तुमच्या प्रोफेशनल ग्रोथसाठी. तर आणि जे आता डेटा अनालिस्टमध्ये करिअर करू इच्छिता, की जेव्हा जे ऑलरेडी काहीतरी काम करतायत, ज्यांना पॉवर बी आय वगैरे शिकलेले आहात किंवा शिकतायत, त्यांनी पण जेव्हा तुमचं पॉवर बी आय किंवा टॅब्ल्यू एखादं टूल तुमचं परफेक्ट होईल, तर तुम्ही पायथॉन पण शिकून घ्या. आणि ते पायथॉनच्या अंडरस्टँडिंग असणं हे तुमच्या प्रोफेशनल करिअरसाठी किंवा जॉबसाठी नक्कीच फायद्याचं असेल, एवढं मी खात्रीने सांगू शकतो. आणि पायथॉन आता जेव्हा आपण शिकणार आहोत, त्यावेळेस पायथॉनमध्ये बऱ्याचशा गोष्टी असतात की आपल्याला समजत नाही की नेमकी सुरुवात कुठून करायची. तर ह्या कोर्समध्ये मी पूर्ण तुम्हाला सुरुवात कुठून करायची, पायथॉन काय आहे, त्यानंतर पायथॉनचं एन्व्हायरमेंट सेटअप कसं करायचं, प्रोग्राम कसे रन करायचे, हे सर्व घेणार आहे. त्यानंतर आपण बऱ्याचशा गोष्टी बघणार आहोत. ते आता मी तुम्हाला एक एक वन बाय वन त्याचे कोर्स कंटेंट काय आहे सांगतोय मी तुम्हाला. आता जसं की मी म्हटलं की आपला हा एंड टू एंड कोर्स आहे. हँड्स ऑन एक्झाम्पल्स आहेत प्रॅक्टिकली, म्हणजे जे थेरॉटिकल कन्सेप्ट आहे त्या तुम्हाला सांगितले जातील आणि त्याच्याच रिलेटेड आपण प्रॅक्टिकल करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून तुम्हाला ते व्यवस्थित चांगल्या पद्धतीने समजेल. आणि आता पहिली गोष्ट आपण पायथॉन सुरुवात करणार आहोत. पायथॉन म्हणजे नेमकं काय, अँड हाऊ इट इज रिलेटेड टू डेटा अनालिस्ट. ज्युपिटर नोटबुक इन्स्टॉल करणार आहोत. सेटअप कसं करायचं, त्याच्यात प्रोग्राम कसे रन करायचे, ते आपण पहिल्या सेक्शनमध्ये बघणार आहोत. दुसऱ्या सेक्शनमध्ये आपण पायथॉनचे डेटा टाइप्स आहेत, वेगवेगळे डेटा टाइप्स आहेत, ते कोणते कोणते आहेत, त्याचे एक्झाम्पल कसे आपण यूज करू शकतो ते बघणार आहोत. नमपाय लायब्ररी, म्हणजे न्यूमेरिकल ऑपरेशनसाठी जे लायब्ररी आहे पायथॉनमध्ये, ती बघणार आहोत. त्याच्यात वेक्टरायझिंग ऑपरेशन्स इन नमपाय हे बघणार आहोत. सिम्युलेशनसाठी नमपाय कसं यूज केलं जातं ते बघणार आहोत. पांडाज लायब्ररी, अजून एक ऑपरेशन्स अँड मॅनिप्युलेशन्स परफॉर्म करण्यासाठी पांडाचा यूज केला जातो ते बघणार आहोत. व्हिज्युअलायझेशन अँड एक्सप्लोरेटरी डेटा अनालिस्ट, म्हणजे जेव्हा तुम्ही डेटा अनालिस्ट म्हणून काम करता तेव्हा तुम्हाला ईडीए एक्सप्लोरेटरी डेटा अनालिस्ट म्हणून अनालिसिस म्हणून हे ऑपरेशन्स परफॉर्म करावं लागतात. त्यासाठी मग मॅटप्लॉटलिब, पायप्लॉट, ऑब्जेक्ट ओरिएंटेड इंटरफेस, सीबॉन आणि सीबॉन आणि पांडाचा यूज करून ईडीए कसं परफॉर्म करू शकतो. जेव्हा म्हणजे मॅट प्लॉट म्हणजे इथं हे आपले जेव्हा ग्राफच्या प्लॉट करण्याची वेळ येते तेव्हा आपल्याला हे लायब्ररीज यूज करावं लागतात, ते बघणार आहोत आपण. त्यानंतर आपण बघणार आहोत स्टॅटिस्टिकल कम्प्युटिंग, म्हणजे ॲज अ डेटा अनालिस्ट म्हणून काम करताना जेव्हा आपण स्टॅटिस्टिकल ऑपरेशन्स परफॉर्म करायचे असतात, तेव्हा सी पाय म्हणून एक लायब्ररी आहे, ती बघणार आहोत. हायपोथेसिस टेस्टिंग विथ एक्झाम्पल्स बघणार आहोत. त्यानंतर प्रेडिक्टिव्ह अनालिटिक्स मॉडेल. आता हे प्रेडिक्शन म्हणजे जेव्हा आपल्याला फोरकास्टिंग वगैरे करण्याची गरज येते त्यावेळेस आपल्याला हे प्रेडिक्टिव्ह अनालिटिक्स मॉडेल लागतात. आणि मग ते काय आहे, त्याचं इंट्रोडक्शन, मग मशीन लर्निंग आणि त्याच्यात काय फरक आहे, एस सी आय किट लर्न लायब्ररीज काय आहे ती बघणार आहोत. आणि रिग्रेशन मॉडेल आपण एस सी आय किट लर्न लायब्ररी यूज करून कसं यूज करू शकतो ते बघणार आहोत. तर अशा या पद्धतीने हा कोर्स कंटेंट आहे. याच्या व्यतिरिक्त आपण पुढे काही प्रोजेक्ट्स करणार आहोत, परंतु आता सध्या हा पूर्ण कोर्स मी एंड टू एंड विथ एक्झाम्पल्स घेणार आहेत, जेथे मी तुम्हाला पूर्ण पायथॉन रिलेटेड इन्फॉर्मेशन, पायथॉन रिलेटेड नॉलेज शेअर करणार आहेत आपल्या मराठी भाषेत. मला आशा आहे हा जो कोर्स मी कंडक्ट करतोय तो व्यवस्थित तुम्हाला समजेल आणि तुम्हाला तुमचा फीडबॅक मला कमेंट थ्रू देत चला. तुमच्या कमेंट्स मला नेहमी इन्स्पायरिंग असतात. त्यामुळे मला काय होतं ना, जास्तीत जास्त चांगले व्हिडिओज बनवण्यासाठी प्रेरणा मिळते. त्यामुळे तुमचा फीडबॅक गरजेचा आहे मला, चांगला असो किंवा वाईट असो. काही क्वेश्चन्स असतील ते पण कमेंटमध्ये टाकत चला. धन्यवाद.